मित्रांनो, मी आर्यन जाधव, चढाई आणि बरंच काही या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत. हा गड पेशव्यांच्या काळामध्ये बांधला होता आणि हा सर्वात शेवटचा गड बांधलेला असा याचा उल्लेख आहे. खुद्द माधवराव पेशवे हे इथं येत असत असा कागदपत्रांमध्ये उल्लेख आहे. हा गड कशासाठी बांधला तर याचं उत्तर आहे की जे पेशव्यांच्या काळामधला ट्रेड रूट होता त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा मल्हार गड बांधला आहे असं बऱ्याच कागदपत्रांमध्ये लिहिलेलं आहे. पुरंदर, मल्हारगड, वज्रागड आणि सिंहगड हे एकाच डोंगर रांगांमध्ये येतात. हे खंडोबाचं मंदिर आहे आणि तिकडे ते महादेवाचं मंदिर. अतिशय सुस्थितीमध्ये या गडामधले काही अवशेष आहेत. या जागेवरती पावनखिंड मधल्या युगत मांडली या गाण्याची शूटिंग झाली आहे.